yakshvetana yetana shoda yakshvetana yetana shoda hai zindagi ro asas dada ho har khushi ro asas dada chito girave man mein kararo ba ji zindagi aago to mazaro ba ho har khushi aago to नवाजंदे कीबोर्ड आबिद मेखानंदे मेरदार जाज वहाब में सदा बरदार तासीर बरदार तारिक जवाबी में उम्मीद में नंबर सिर्फ 992 692 पिस्ता बाज में नतवार दोस्तान हल्ला मधुचे सोपारे ते बलोचे शेवा मन प्रडवे कोने मनमदारे बलोचे माशाल्लाह शेवा आशो चला चला मधुचे मनमदारे बलोचे अल्लाह तुझे मधुचे मन नाज़त बलोचे वल तुझे मधुचे मनमदारे बलोचे वल तुझे मधुचे मनमदारे बलोचे अल्लाह तुझे मधुचे अल्लाह तुझे मधुचे अल्लाह तुझे मधुचे मन नाज़त बलोचे मन प्राडवे गोरे मनमदारे बलोचे चला चला मधुचे मनमदारे बलोचे तेरा प्राडवे गोने मनमदारे बलोचे वल तुझे मधुचे मनमदारे बलोचे वल तुझे मधुचे मनमदारे बलोचे अल्लाह तुझे मधुचे अल्लाह तुझे मधुचे अल्लाह तुझे मधुचे अल्लाह तुझे मधुचे मनमदारे बलोचे तेरा प्राडवे गोने नाज़त बलोचे चला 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 मधुचे जनी तुझे मधुचे सो पहाड़ी की बलोचे वल तुझे मधुचे सो पहाड़ी की बलोचे वल तुझे मधुचे सो
दोचे मादोचे दोचे मादोचे दोचे मादोचे सो पहाड़ी की बलोचे तरा लमसी गोने मना कार बलोचे चला चला स्किलम चला स्किलम चला चल चल चले हम चले चले चल चल चले हम चले चले चल चल चले हम चले चले चलो गोने तर जादू गोने तर लमसी गोने तर प्राण गोने मना प्यार बलोचे अल्लाह तुझे मदोचे मना प्यार बलोचे मन तुझे मदोचे मन तुझे मदोचे मना प्यार बलोचे मन तुझे मदोचे मना प्यार बलोचे गोने तर लमसी गोने तर प्राण गोने तर लमसी गोने मना प्यार बलोचे अल्लाह तुझे मदोचे सो पहाड़ी की बलोचे